नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्रावणलाल मोदी विद्यालयातील मी सहशिक्षिका श्रीमती आगवण एस आज इयत्ता 10वी वर्गाचा मराठी विषयाचा पाठ क्रमांक 3 आजी कुटुंबाचा आगळ या पाठाची थोडक्यात ओळख करून देणार आहे। यामध्ये काही घटक आपण अभ्यासणार आहोत। पहिला घटक आहे पाठाचे नाव, पाठ परिचय, पाठाचा आशय आणि चौथा घटक आहे शब्दार्थ। पाठाचं नाव आहे आजी कुटुंबाचा आगळ। लेखक महेंद्र कदम, जन्म 1972। महेंद्र कदम मराठीचे अभ्यासक आणि लेखक आहेत। त्यांची मराठीचे वर्णनात्मक भाषाविज्ञान, कवितेची शैली ही भाषाविषयक पुस्तके, कादंबरी, सार आणि विस्तार, कवितेचे वर्तमान ही समीक्षेची पुस्तके, धूळ पावलं ही कादंबरी, मेघवृष्टी, अभ्यासाच्या विविध दिशा हे संपादन, तो बितो त्याची गोष्ट हा कथासंग्रह इत्यादी पुस्तकं त्यांची प्रसिद्ध आहेत। कवितेची शैली या पुस्तकास 2007 साली महाराष्ट्र शासनाचा दादोबा पांडुरंग पुरस्कार त्यांना मिळालेला आहे। ग्रामीण संस्कृतीतील एकत्र कुटुंब पद्धतीचे अनुपम दर्शन या पाठातून घडते। मानवी नातेसंबंध, त्यातील सुरक्षितता, त्यांचे परस्परावलंबन आणि या सगळ्यांचा आधार असणारी कुटुंब प्रमुख आजी। आजी म्हणजे जणू कुटुंबाचा आगळ। ग्रामीण घरांची रचना, ग्रामीण जीवनशैली यावर पाठात प्रकाश टाकलेला आहे। कौटुंबिक नातेसंबंध जपण्याचा संस्कार करणारा हा पाठ आहे। त्या काळातील मुलांचे खेळ, त्यांना मिळणारा रानमेवा अशा अलीकडील काळात दुर्मिळ झालेल्या गोष्टींचं वर्णन या पाठामध्ये आपल्याला वाचायला मिळेल। ग्रामसंस्कृती हा भारतीय संस्कृतीचा पाया असल्यामुळे ग्रामसंस्कृतीचं महत्त्व जाणण्याचा संदेश आणि जपण्याचा संदेश प्रस्तुत पाठातून आपल्याला मिळतो। विद्यार्थ्यांनो, या पानावर आपल्याला अतिशय सुंदर असं चित्र बघायला मिळतं। त्या चित्रामध्ये आजी आपल्याला दिसते, आई मुलांना जेवण वाढते आणि मुलं एका रांगेमध्ये जेवायला बसलेली आहेत। आता हे चित्र आपल्याला ग्रामीण भागामध्ये एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये बघायला मिळतं, परंतु हल्ली शहरी भागामध्ये मात्र हे चित्र हळूहळू लोप पावत चाललेलं आहे आणि ग्रामीण भागातील या चित्राचं वर्णन अतिशय मनमोहकरित्या लेखकांनी या पाठामध्ये केलेलं आहे। या पाठाला मी आता सुरुवात करते। माझी आजी जवळपास 5.5 फूट उंचीची, रंगाने गोरी असूनही उन्हा पावसाने रापलेल्या त्वचेची। आता लेखक आपल्याला सांगताय की आजी कशी होती त्यांची? 5.5 फूट उंचीची, रंगाने गोरी असूनही उन्हा पावसाने रापलेल्या त्वचेची होती। नवऱ्यामागं सगळा संसार गळ्यात पडूनही तिसऱ्या आमच्या पिढीवर हुकूमत गाजवणाऱ्या आजीच्या हातात 70 ओलांडली तरी काठी आली नव्हती। आता आजीचं वय भरपूर झालेलं होतं आणि नवऱ्यामागं तिने सगळा संसार एकटीने सांभाळलेला आहे आणि आज तिसऱ्या पिढीवर, आमच्या म्हणजे लेखकांच्या पिढीवर हुकूमत आजी आजही गाजवत आहे। मात्र एवढं असून देखील तिच्या हातात मात्र अजून एक काठी आली नव्हती। म्हणजे आजी अतिशय कडक होती। दात सगळे शाबूत होतेच, पण मोत्यासारखे चमकत राहायचे। डोकीत एकही केस काळा नव्हता। म्हणजे आजीचे केस आता वय झाल्यामुळे पांढरे झालेले होते आणि आजीचे दात अतिशय पांढरे शुभ्र मोत्यासारखे होते। विशाल कान, विशाल म्हणजे मोठे कान, धारदार नाक, चेहऱ्यावर सुरकुत्या पडूनही तरुणपणाच्या सौंदर्याची जाणीव करून देणारी चेहऱ्याची ठेवण। म्हणजे आज आजीच्या चेहऱ्यावर सुरकुत्या जरी पडलेल्या असल्या तरी आजीचा चेहरा तिच्या तरुणपणाच्या सौंदर्याची जाणीव करून देणारा आहे। ताठकणा, पायात जुन्या वळणाच्या नालाच्या वाहना म्हणजे चपला, अंगात चोळी आणि हिरवं व लाल अशा 2 रंगाची नऊवारी इरकल लुगडी म्हणजे एक नऊवार साडी ग्रामीण भागामधील स्त्रिया
लुगडं परिधान करतात, तर आजी देखील इरकल लुगडं परिधान करायची. कपाळावरचं गोंदणं दिसू नये म्हणून त्यावर लावलेला बुक्का. आता कपाळावर आजीनं गोंदलेलं होतं आणि त्यावर ते दिसू नये म्हणून त्यावर लावलेला बुक्का. आजीच्या छत्रछायेखाली आमचं सर्व कुटुंब गुण्यागोविंदाने नांदत होतं. आता अशा वातावरणामध्ये आजीच्या छत्रछायेखाली लेखक आणि त्यांचं कुटुंब अगदी गुण्यागोविंदाने नांदत होतं. आमच्या घरी एक गावरान गाय होती. तिला आम्ही कपिली म्हणायचो. एका आड एक वेताला तरी ती खोंड नक्कीच द्यायची. म्हणजे एका आड एक वेताला म्हणजे ती वासरू द्यायची. त्यामुळे दावणीला कायम कपिलीची बैलं असायची. कपिली दूधही भरपूर द्यायची. आता ही कपिली जी गाय त्यांची होती ती दूध मात्र भरपूर द्यायची. आमचे वडील किंवा काका धार काढायला निघाले की ग्लास घेऊन आमचा मोर्चा गोठ्यात. आता कपिली दूध भरपूर द्यायची आणि मग लेखकाचे वडील किंवा काका जेव्हा दूध काढायला निघायचे, जेव्हा ते गोठ्यामध्ये जायचे, तेव्हा लेखक आणि त्यांची जी भावंडं होती ती ग्लास घेऊन सर्व गोठ्यामध्ये जायची. गाईनं पाळणा सोडला की वासरू आखडायचं न चरवीतल्या दुधाच्या धारांचं संगीत ऐकत चरवी भरण्याची वाट बघायची. म्हणजे सर्व मुलं तिथं ती चरवी दुधाने भरण्याची वाट बघायची. चरवी भरली. चरवी म्हणजे एक कळशीसारखं, कळशीपेक्षा छोटंसं असं एक भांडं, त्यात गाईचं दूध काढलं जायचं, त्याला चरवी म्हणायचे. चरवी भरली की पुन्हा वासरू सोडायचं न ग्लास घेऊन लाईनीत उभं राहायचं. आता ती चरवी भरली की लेखक आणि त्यांचे भावंड लाईनीमध्ये उभे राहायचे. तिथंच मग ते धारोष्ण दूध आमच्या ग्लासात यायचं आणि ते उबदार दूध मिशा येईपर्यंत पीत राहायचं. आता धारोष्ण म्हणजे गाईचं जेव्हा दूध काढलं जातं तेव्हा ते दूध उष्ण असतं, म्हणजे थोडंसं कोमट असतं, त्याला धारोष्ण म्हणतात. मग हे जे धारोष्ण दूध आहे ते आमच्या ग्लासामध्ये म्हणजेच लेखकांच्या ग्लासात यायचं आणि ते उबदार दूध जेव्हा लेखक प्यायचे तेव्हा ते मिशा येईपर्यंत पीत राहायचे. म्हणजे मिशा म्हणजे इथं ते दूध त्यांच्या ओठाला लागायचं आणि जणू काही ते मिशांसारखं दिसायचं, म्हणून तसं शब्दरचना केलेली आहे. तिथंच संपवून घरात यायचं आणि मग सर्व भावंड ते दूध आणि मग घरात यायचे. राहिलेली अर्धी चरवी घरात आली की म्हातारी ढाळजतनं सोप्यात अवतरायची. आता जी राहिलेली चरवी, अर्धी चरवी दूध यायचं घरामध्ये आणि त्यावेळेस म्हातारी म्हणजे आजी ढाळज म्हणजे ग्रामीण भागामध्ये जो घरामध्ये जाण्याचा मेन दरवाजा असतो तिथे एक पडवीसारखा जो भाग असतो त्याला आपण ढाळज म्हणू शकतो. ढाळजतनं आजी सोप्यात अवतरायची. तिथंच बसून राहायची. हातातील माळेचा एक एक मणी ओढत काहीतरी ती पुटपुटत राहायची. आता आजी त्या याच्यामध्ये पडवीमध्ये किंवा ढाळजात बसायची आणि तिथं बसल्या बसल्या एक माळ असायची, त्या माळेचा एक एक मणी आजी ओढत राहायची आणि काहीतरी तोंडातल्या तोंडात पुटपुटत राहायची. कारण एकच, माझ्या आईने व धाकट्या चुलतीने चहा करून पिऊ नये म्हणून सक्त पहारा द्यायची. म्हणजे आता आजी देवाचं नाव घेता घेता देखील घरामधील सर्व गोष्टींवर लक्ष ठेवायचे. आता आजीचा हेतू काय असायचा की आईने आणि काकूने घरामध्ये चुपचाप चहा करून पिऊ नये म्हणून त्यांच्यावर पहारा द्यायचं कामसुद्धा आजी करायची. 4 घरच्या 4 सुना नांदायला आल्या, त्यांचा कुणाचा भरोसा द्यायचा? मग घरामध्ये ज्या चार ठिकाणाहून आलेल्या ज्या सुना असायच्या त्यांचा कुणाचा भरोसा द्यायचा, आणि म्हणून आजी कटाक्षाने सर्वांवर लक्ष ठेवायची. कोण कुणाच्या लेकराला किती देईल खात्री नाही, म्हणून आम्हाला गोठ्यातच दूध मिळण्यावर आजीचा कटाक्ष असायचा. आजी तिथं बसण्याचं आणखी एक कारण होतं, आमची आई थोरलीही होती. आपण बसून जावांना कामं लावायची. खरं तर आजीनं सगळ्यांना कामाच्या वाटण्या करून दिलेल्या, म्हणजे आजीनं सगळ्या सुनांना घरामध्ये कामाच्या वाटण्या करून दिलेल्या होत्या. त्याच्यामध्ये कुणी किती दिवस भाकरी करायच्या, कुणी धुणं धुवायचं, कालवण कुणी करायचं, कालवण म्हणजे भाजी, कालवण कुणी करायचं, भांडी कुणी घासायची, हे सगळं काम ठरलेलं असायचं. आणि आठवड्यानं
रोटेशनप्रमाणे बदलत जायचं. आता प्रत्येकीला प्रत्येक काम आलंच पाहिजे यावर आजीचा भारी कटाक्ष असायचा. प्रत्येकीला प्रत्येक काम आलंच पाहिजे यावर आजीचा खूप कटाक्ष असायचा. आणि जर एखादं काम येत नसेल तर आजी तिला ते कामसुद्धा शिकवायची. पण कामातनं कुणाची सुटका नसायची, म्हणजे प्रत्येकीला प्रत्येक काम करावंच लागायचं. भाकरी करपल्या की करणारीला लाखोली असायची. सरपण नीट नसलं की मग तिथं गड्यांची फजिती व्हायची. अशा प्रकारे आपण हा जो पाठ होता आजी कुटुंबाचा आगळ यातला पहिला भाग आपण इथे बघितलेला आहे. यामध्ये काही शब्द आलेले आहेत, शब्दार्थ आलेले आहेत, ते आपण बघूया. रापणे. रापणे म्हणजे त्वचेवर काळपटलेली छटा येणं. त्याच्यानंतर आहे गोंदन. गोंदन म्हणजे विशिष्ट प्रकारच्या सुईने त्वचेवर टोचून टोचून नक्षी काढणं, त्याला आपण गोंदन म्हणू शकतो. त्याच्यानंतर आहे पुढचा शब्द गावरान. गावरान म्हणजे गावठी. वेत म्हणजे वासराला जन्म देणे. पुढचा शब्द आहे धार काढणे. गाई म्हशीचं दूध काढणं, त्याला आपण धार काढणं म्हणू शकतो. चरवी. चरवी म्हणजे दूध काढण्याचं जे भांडं आहे त्याला आपण चरवी म्हणू शकतो. धारोष्ण. उष्णपणा निवला नाही असे ताजे दूध, म्हणजे ताजं दूध जेव्हा आपण काढतो तेव्हा त्याला थोडीशी उष्णता असते, गरम असतं ते, त्याला आपण धारोष्ण म्हणू शकतो. सरपण. सरपण म्हणजे इंधन. खेड्यामध्ये चुलीमध्ये जे लाकडांचा वापर केला जातो चूल पेटवण्यासाठी त्याला आपण सरपण म्हणू शकतो. अशा प्रकारे आपण शब्दार्थ बघितलेले आहेत. यानंतरच्या आपल्या पुढच्या तासाला आपण हाच पाठ म्हणजे पाठ क्रमांक 3 आजी कुटुंबाचा आगळ याचा जो राहिलेला भाग आहे तो बघणार आहोत. धन्यवाद.